नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पनीर भुर्जी। यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टमाटे, पनीर मसाला, तिखट, मीठ, बारीक चिरलेले हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं बेसन पीठ। सुरुवातीला आपण एक कढई घेणार आहोत व त्यात तेल टाकणार आहोत। तेल अंदाजे थोडंसं जास्तच टाकायचं व हाय फ्लेमवर तुम्ही ठेवू शकता जोपर्यंत तेल गरम होत नाही। आता आपण मोहरी टाकलेली आहे। त्यात मोहरी चांगल्या प्रकारे फुटल्यानंतर आपण त्यात आता कापलेली कांदे टाकणार आहोत। या प्रकारे आपण कांदे टाकलेले आहेत व ते लाल होण्यासाठी आपण वाट बघत आहोत। कांदे पूर्णपणे लाल झाल्याशिवाय टमाटे त्यात ॲड करू नये। या प्रकारे आता कांदा जवळपास लाल होत आहे। यात आपण थोडंसं आलं खिसून टाकूया, याने चव अजूनही छान येईल व आपली पनीर भुर्जी छान बनेल।